तसंही आता मला 25 लाख रुपये इन्सेंटिव्ह मिळणार आहे. एवढा इन्सेंटिव्ह कशाबद्दल? ते मात्र एक सिक्रेट आहे. इशू, तुम्ही एक लहान मुलगी पाहिली का? नाही. नमस्कार मॅडम, काय झालं? माझी मुलगी सापडत नाहीये सकाळपासून आणि हे सगळे म्हणतात काल मी इथे एकटीच आले होते. PSI सावंत बोलतीये. 20 तारखेचं CCTV फुटेज मला बघायचंय. सगळे खोटं बोलतात. अरे पण आमचा स्टाफ का खोटं बोलेल? मग या खोटं बोलतात का? रोहित खोटं बोलत होता का तन्वी मॅडम खोटं बोलून आपल्याला फसवत आहेत? भास आणि सत्य याच्यात लई मोठं अंतर आहे.